लाखो रुपयांचे फोन घेण्या अगोदर तुम्ही थांबा. या फोनला बघा, विवोचा V70. याचा बॅटरी, परफॉर्मन्स, कॅमेरा हा बघितल्यावर तुम्हाला कुठलाच फोन घेण्याची जरूरत नाहीये. हातामध्ये याची ग्रिप आणि याच्यामध्ये झायस लेन्सची कॅमेरा क्वालिटी खूप जबरदस्त आहे. दोन्ही याचं कॉम्बिनेशन कॅमेराला आणखीन इनहॅन्स मिळतो. आणि फोटो सोबतच व्हिडिओ पण तुम्ही 4K मध्ये 60 FPS मध्ये काढू शकता. परफॉर्मन्स साठी स्नॅपड्रॅगन 8 Gen 3 चा प्रोसेसर आणि UFS 4.1 चा स्टोरेज, याच्यामुळे तुमचा गेमिंग परफॉर्मन्स आणखीन जास्त बेस्ट मिळेल. सोबतच 6500 mAh चा बॅटरी आणि 90 वॅटचा फ्लॅश चार्ज प्लस IP68 आणि 69 रेटिंग